हाय फ्रेंड्स, वेलकम बैक टू आवर चैनल ऑनलाइन क्लासेस इन मराठी एंड इंग्लिश। तर स्टूडेंट्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मॅथ्समध्ये घनमूळ ही संकल्पना आपण शिकणार आहोत। बघा, आता मी घनमूळ शिकवण्यासाठी तुम्हाला खूपच सोपी पद्धत मी शिकवणार आहे, जी तुम्हाला क्वचितच माहिती असेल। तर बघा, वर्गमूळ काढण्याचं आपण मागील व्हिडिओमध्ये शिकलो। जर तुम्ही वर्गमूळाचा व्हिडिओ जर बघितला नसेल तर आपल्या चॅनलवरती लगेच जाऊन तुम्ही वर्गमूळाचा व्हिडिओ बघू शकता। आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये घनमूळ कसं काढायचं ते शिकणार आहोत, तेही अगदी सोप्या पद्धतीने, जास्त कॅल्क्युलेशन न करता। फक्त आपल्याला एक ट्रिक लक्षात ठेवायची आहे, ती ट्रिक वापरली की आपल्याला घनमूळ काही सेकंदात काढता येईल। पण ती ट्रिक वापरण्याअगोदर मी तुम्हाला सांगतो, वर्गमूळापेक्षा घनमूळ काढणं हे खूपच सोपं आहे। ते कसं, तर आपण आजच्या व्हिडिओत बघूया। बघा, वर्गमूळ काढण्यासाठी आपल्याला काय आहे, 1 ते 9 या संख्येचा आपल्याला वर्ग पाठ असणं महत्त्वाचं होतं किंवा आवश्यक होतं, बरोबर। तसंच आपल्याला जर घनमूळ काढायचं असेल एखाद्या संख्येचं, तर आपल्याला 1 ते 9 या संख्येचा घन पाठ असणं खूपच गरजेचा आहे किंवा मस्ट आहे। तर आपण बघूया आता 1 ते 9 घन कुठला कुठला आहे। तर 1 घन बघूया, 1 घन 1 होईल, बरोबर। त्यानंतर 2 घन बघूया, 2 घन काय होईल। बघा, 2 घन कसा काढायचा, तर घन काढताना आपल्याला काय करायचं, त्याच संख्येचा 3 गुणाकार करायचा। आता 2 बाबतीत बघूया आपण, 2 × 2 बरोबर किती होईल, 4 होईल। मी तर लिहितोय 2 × 2 = 4, बरोबर। आता 2 करायचं परत, म्हणजे 8 होईल, बरोबर। तर मग 2 घन किती होईल, 8 होईल। आता 3 बघूया, 3 घन किती होईल, 3 × 3 = 9, 9 × 3 म्हणजे 27। त्यानंतर 4 बघूया, 4 घन किती होईल मग, 64। त्याचप्रमाणे 5 बघूया, 5 घन किती होईल मग, 5 × 5, 5 × 5 = 25, 25 × 5 = 125, बरोबर। किती सोपं आहे, बघितलं ना। त्यानंतर 6 बघूया, 6 × 6 किती, 6 × 6 = 36, 36 × 6 बरोबर 216। त्यानंतर 7 बघूया, 7 घन किती होईल, 343। त्याचप्रमाणे आपण 8 लिहिणार आहोत, 8 घन किती होईल, 512। त्यानंतर 9, 9 × 9 = 81 आणि × 9 म्हणजे किती होईल, 729, बरोबर। अशाप्रमाणे आपण काय करणार आहोत, 1 ते 9 घन आपण पाठ करणार आहोत। त्यानंतरच आपली ही ट्रिक तुम्हाला काय होईल, लक्षात येईल। आता आपण उदाहरण बघूया। आपल्याला उदाहरणार्थ घ्यायचं आहे, 1 × 57 = 464 आपल्याला घनमूळ काढायचं आहे। ही संख्या वाचा, किती झाली, 157,464 आपल्याला घनमूळ काढायचं आहे। आता घनमूळ काढण्यासाठी तुम्हाला 2 रूल सांगतो, ते तुम्ही फक्त काय करायचे, पाठ ठेवायचे आहे। पहिलं बघा, जी आपली शेवटची संख्या आहे ना, शेवटची संख्या, ती संख्या आपल्याला बघायची आहे, ती सम आहे की विषम आहे हे आपल्याला पहिलं निरीक्षण करायचं आहे। आता या केसमध्ये आपली 4 ही काय आहे, सम संख्या आहे। तर बघायचं आपल्या घनमूळामध्ये एकक स्थानी कुठल्या येते, कुठल्या संख्येच्या एकक स्थानचे स्थानी 4 येते, बघा 4 एकक स्थानी इथं 4 आलेलं आहे, त्यानंतर कुठंच नाही आहे, बरोबर। सगळ्या आपण चेक केलं आहे, 4 आलं आहे ना, तर मग इथं 4 लगेच लिहून घ्या, 4 घनमूळाच्या एकक स्थानी 4 आलं आहे म्हणून इथं 4 लिहून घ्या। आता काय करा, आपल्याला या 3-3 जोड्या करून घ्यायच्या आहे, बरोबर। 3-3 आपण काय केलं, वर्गमूळामध्ये आपण काय काय किती जोड्या केल्या, त्या 2-2 जोड्या केल्या, बरोबर। परंतु आपल्याला काय करायचं आहे, घनमूळामध्ये शेवटचे 3 एकक, दशक आणि शतक 3 संख्या आपल्याला सोडून द्यायची आहे। जी उरेल ती जी संख्या येते तिच्या बाबतीत काय करायचं येते, रूल नंबर 2 बघा। आता रूल नंबर 1 काय आहे, रूल 1 काय सांगतो आपल्याला, एकक स्थानच्या संख्येला, एकक स्थानी जी संख्या आहे तिचं आपल्याला काय करायचं आहे, या घनमूळामध्ये कुठल्या संख्येच्या त्या घनमूळाच्या एकक स्थानी ही संख्या येते ती आपल्याला इथं लिहून घ्यायची आहे, बरोबर। त्यानंतर आता दुसरं बघा, दुसरी ट्रिक काय आहे, आता हे 3 अंक आपण सोडून दिले, त्यानंतर हे उरलेले 3 अंक आहे, हे उरलेले 3 अंक या 1 ते 9 जे घनमूळ आपण काढलेलं आहे त्या कुठल्या घनमूळाच्या मध्ये ही संख्या येते ते आपल्याला चेक करायचं आहे। तर
तो बघा चेक करते आपण 5 घनमूळ 125 काढलं आणि 6 घनमूळ 216 काढलं. आता 157 ही 125 नंतर येते आणि 216 अगोदर येते म्हणून ती इथे येईल बरोबर 5 आणि 6 मध्ये येईल. तर आपल्याला काय करायचं इथं 5 आणि 6 आपण काय करूया लिहून घेऊया. आता हे जे 5 आणि 6 आपण लिहून घेतले ना त्या काय करायचं या 5 आणि 6 मध्ये जी छोटी संख्या आहे ती आपल्याला लिहायची आहे इथं दशक ठिकाणी म्हणजे टेन्सच्या ठिकाणावर आणि म्हणून आपलं उत्तर आता काय लगेच एकदम सिंपली 54 असं उत्तर येतं. आता 54 गुणिले 54 तुम्ही करून बघा त्याचं घन येईल 157,464. तर अशा प्रकारे आपल्याला खूपच सोप्या पद्धतीने हे तुम्हाला घनमूळ मी काढायचं शिकवलं आहे. दोनच रूल याच्यामध्ये लक्षात ठेवायचे, एकच स्थानी आपल्याला सम येते की विषम संख्या येते त्याच्या अकॉर्डिंग आपल्याला काय करायचं आहे या घन जी आपण घनमूळ इथं घन काढलेलं आहे त्यातला कुठल्या संख्याचा तो घन आहे ती संख्या आपल्याला इथं पहिले लिहून घ्यायची आहे. कुठल्या? तर एकच स्थानी लिहून घ्यायची आहे. आणि दुसरा अंक जे शोधायचे आपल्याला तीन अंक सोडून द्यायचे या संख्येचे आणि जी संख्या येते त्या इथल्या कुठल्या घनाच्या दोन संख्येच्या मध्ये येते त्यातली जी छोटी असेल ती संख्या आपल्याला इथं लिहायची आहे. आता 125 नंतर येते ती 157 म्हणून आपण काय केलं 5 आणि 6 मध्ये येते म्हणून जी छोटी आहे 5 ही छोटी आहे म्हणून आपण काय लिहिलं इथं 5 लिहिलं म्हणून 54 हे आन्सर आलं. आता आणखी एक एक्झाम्पल आपण बघूया. आता एक्झाम्पल नंबर 2. आता 2 नंबरच्या एक्झाम्पलमध्ये आपण काय करूया बघा. आता मी तुम्हाला आणखी एक उदाहरण सांगतो. आता आपण काय करूया 117,576 ही संख्या घेऊया आणि त्याचं काय करूया आपल्याला घनमूळ आपण काढूया. आता आपली ट्रिक काय सांगते, फर्स्ट रूल नंबर 1 काय सांगतं, एकक स्थान बघा. एकक स्थान बघितलं, एकक स्थानी काय 6. आता 6 कुठल्या आहे इथं शेवट बघा, इथं 6 शेवट आहे बरोबर. 6 जे आपण घन काढला 216 ह्याच्या एकक स्थानी 6 आहे म्हणून आपण काय लिहिणार घनमूळ इथं पहिली संख्या आपल्याला मिळाली 6 म्हणून आपण इथं लिहिली 6 बरोबर. आता आपल्याला रूल नंबर 2 काय सांगतो की शेवटचे 3 अंक सोडून द्या हे दोन. आता राहिला उरला 17. आता ह्या आपण जे घन काढले 1 ते 9 यातली 17 ही संख्या कुठल्या संख्येच्या घनमूळाच्या मध्ये येते तर बघायची. बघा इथं 2 घनमूळ 8 आहे आणि 3 27 आहे. 8 नंतर 17 येते आणि 27 अगोदर येते म्हणून या दोघांच्या मध्ये येते म्हणून 2 आणि 3 इथं आणि 2 आणि 3 आपण लिहून घेऊया बरोबर. आता 2 आणि 3 मध्ये छोटी कुठली आहे 2 म्हणून आपण इथं काय लिहिणार इथं 2 लिहिणार म्हणून आपलं आन्सर किती आलं 26. आता 26 घन काय किती येईल 17,576 येईल. तुम्ही करून बघा खूपच सोप्या पद्धतीने समजलं का. मग अशा पद्धतीने या सोप्या पद्धतीने तुम्हाला काय करायचे घनमूळ काढायचे कुठल्याही संख्येचे तुम्ही घनमूळ काढू शकता. पण त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल 1 ते 9 हे जे अंक आहेत तुम्हाला हे काय करावं लागेल पाठ करावं लागेल. हे मात्र तुम्हाला करावंच लागेल, हे मस्ट आहे, कंपल्सरी आहे. त्यानंतर आपल्याला फक्त 2 रूल पाठ करायचे आहे, रूल नंबर 1 आणि रूल नंबर 2. आला रूल नंबर 2 काय सांगतो आपल्याला घनमूळाच्या दोघाच्या मध्ये दोन घनमूळाच्या मधील संख्या बरोबर. फक्त हे 2 रूल वापरून आपण घनमूळ काढू शकतो. तर अशा पद्धतीने हे खूपच सोप्या पद्धतीने तुम्हाला मी सांगितलेलं आहे, तुमच्या लक्षात आलं असेल. जर तुम्हाला काही शंका असेल तुम्ही कमेंट करा आणि वर्गमूळाचा व्हिडिओ सुद्धा तुम्ही बघू शकता. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण घन कसं काढायचं सोप्या पद्धतीने ते शिकणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण घनमूळ शिकलो. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.